आमची पहिली कॅटेगरी असा मालवणी प्रभावक स्त्री। मालवणीची डिक्शनरी म्हणून जिची ओळख निर्माण झाली ती आपली सर्वांची लाडकी मयेकारी म्हणजे अर्चना परब। एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या या मयेकारीसाठी। काय असली शक्ती पण मान देऊचो लागतात। तो पहिलो मान आपण देतो आपल्या सगळ्यांची लाडकी मालवणीची प्रभावक स्त्री अर्चना परब। तालुक्याचे अध्यक्ष तुषार तळवलकर, विठ्ठल तळवलकर आणि तेजस मोसके यांना पण विनंती करते तुम्ही स्टेजवर येऊ जा। अर्चना परब मडुराची ती तर अख्ख्या सिंधुदुर्गाची म्हणून तिची ओळख असली ती आपली अर्चना परब म्हणजे सगळ्यांची लाडकी मयेकारी। मडुरासारख्या छोट्याशा गावात मिळालेला अस्सल मालवणी बाण म्हणजे जणू सुरंगीचा फूल। जे तेका ओळखतात ते तेका बायका नावानं म्हणतात, जे तेका बघतात ते मयेकारी म्हणतात आणि जे तेका सगळी माहिती असतात अशा अर्चना परब एका जोरदार टाळ्या जाऊन अर्चना ताईचं। आणि सद्गुरू कृपा मसाले यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर। हे मसाले एकदा टेस्ट करून नक्की बघा, तुमच्या जेवणातली आयुष्यातली चव सातत्याने वाढत राहू दे।